शिरूरमध्ये कानिफनाथ मंदिर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्या ठिकाणी अतिक्रमणाचा मुद्दा देखील या ठिकाणी आंदोलनामध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. काय सांगाल त्याविषयी? शिरूर शहरामध्ये कुरेशी मोहल्ला आहे, ते गेल्या अनेक दशकांपासून ते कानिफनाथ मंदिर अस्तित्वात आहे. पण आमच्या जनरेशनला माहितच नाही की तिथं कानिफनाथ मंदिर आहे. याचं कारण तिथल्या आजूबाजूचं अतिक्रमण आहे. मी प्रथमतः विशाल भाऊ असतील, रियाज भाई असतील यांचं अभिनंदन करतो की यांनी सर्वांनी त्या मंदिराच्या आस्थेचा प्रश्न जगासमोर आणला आणि गेल्या अनेक दशकांपासून तिथं सर्व धर्मीय बांधव दर गुरुवारी एकत्र यायचे अशी माहिती आम्हाला मिळाली. तिथं महाप्रसाद व्हायचा, जेवण व्हायचे, लांबून लांबून लोक तिथं दर्शनासाठी यायचे. पण आज पूर्णपणे त्या अतिक्रमणाच्या विळख्यात आहे देवस्थान. अक्षरशः मी तिथं जाऊन पाहिलं त्या घटनास्थळावर. आम्ही पोलीस प्रशासनालाही घेऊन गेलो होतो, स्थानिक नगरसेवक होते, बरेचसे जण होते आणि तिथं आम्ही पाहिले मंदिराला चिटकून पायऱ्या, जनावर बांधणे, मंदिराला खेटून त्या पायऱ्या केल्या, त्याच्याहून जाणे, त्याच्या आजूबाजूचा परिसर, तिथं येण्या जाण्याचा जो रस्त्याची रुंदी होती ती सुद्धा राहिलेली नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. तर अतिक्रमण कोणाचं आहे किंवा ते कोणत्या समाजाचे याचं आम्हाला काही घेण्यात येणार नाही. पण तो हिंदूंच्या आस्थेचा विषय आहे आणि तो टिकला पाहिजे आणि त्याच्या आजूबाजूचं अतिक्रमण निघलं पाहिजे. या विषयावर माझा यांना पूर्ण पाठिंबा आहे असं मी सांगतो आणि सांगतो. हा विद्यमान नगरसेवक असतानाही जर शहरामधली अशी परिस्थिती आहे, तर याच्यासाठी तुम्ही प्रशासना किंवा वरच्या लेवलला काही पाठपुरावा केल्यात? नक्कीच आम्ही पाठपुरावा त्या गोष्टीचा करत आहोत आणि वेळ प्रसंगी आम्ही जे विशाल भाऊ, रियाज भाई जे आंदोलन करतात त्यांच्या समोर जर हे विषय मार्गी लागले नाही किंवा तिथं अतिक्रमण निघलं नाही किंवा अतिक्रमणाच्या बाबतीत जो त्यांच्या म्हणण्यानुसार सामान्य गावामध्ये दिलं जात नाही, ते पण माझं पण म्हणणं आहे की एक प्रकारे तोंड बघून कारवाई केली जाते. जे गोरगरिबांवर ज्याप्रमाणे कारवाई होती तसेच तुम्ही जे धनाढ्य व्यक्ती आहे किंवा जे मोठमोठ्या लोकांचे अतिक्रमण आहे त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. नाहीतर मग गरिबांमध्ये असा समज पसरतो की हे प्रशासन फक्त गरिबांवर अत्याचार करणारच प्रशासन आहे असं वाटतं. मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. आता माग तिकडे खाली मादारी मोहल्ल्यात अतिक्रमणावर कारवाई झाली. कलेक्टरांचे बरेच वर्षापासून आदेश आहे की ते पूर्ण अतिक्रमण काढण्यात यावं. पण काय माहिती मुख्याधिकाऱ्यांना काय सुचलं, त्यांनी ते अर्धवट अतिक्रमण काढलं फक्त रस्त्यापुरतं. ते पूर्ण काढणं आमच्या वतीने अपेक्षित होतं, पण तेही त्यांनी केलं नाही. येणाऱ्या काळात आम्ही यांच्यासोबत रस्त्यावरही उतरू त्या विषयास.